विद्यार्थी मित्रांनो, गेल्या व्हिडिओमध्ये आपण आरएनएस थेरी या आर्टिकलबद्दल माहिती घेतली. आरएनएस ॲसिडची डेफिनेशन झाली, आरएनएस बेसची डेफिनेशन झाली, माहिती आहे तुम्हाला. त्याच्यामध्येच थोडासा आणखीन एक कन्सेप्ट आपण पटकन घेऊया की ॲसिडमध्ये परत दोन टाइप्स आहेत. विच आर दॅट वन. नंबर फर्स्ट वन इज कॉल्ड एज द स्ट्रॉंग ॲसिड अँड सेकंड वन इज कॉल्ड एज द वीक ॲसिड. Okay. Similarly, in case of a base, there are also two types. Number first one is the strong base and second one is nothing but the weak base. What is the strong base? You can say here a strong acid. Okay. Suppose for example, the strong acid. Strong acid म्हणजे काय? तर acid which can be gives more number of H plus ions. जे ऍसिड तुम्हाला H प्लस आयन्स जास्त देतं, लक्षात घ्या. म्हणजेच थोडक्यात त्याचं कंप्लीट डिसोसिएशन जर झालं तरच तुम्हाला H प्लस जास्त मिळतील. म्हणजे ज्याचं कंप्लीट डिसोसिएशन होईल किंवा जे जास्त H प्लस देईल त्याला म्हणायचं स्ट्रॉंग ऍसिड. What is the strong acid? तर it is a acid which gives large number of H plus ions या more number of H plus ions in aqueous medium. At that time it is called the strong acid. Okay. Similarly, when you can consider the strong base, लक्षात घ्या तसंच आहे. Strong base कोणाला म्हणायचं? तर it is a base which can be gives more number of OH minus ions in aqueous medium. It is called as the strong base. म्हणजे ज्याचं कंप्लीट डिसोसिएशन होतं. आणि म्हणून मी पहिल्यांदा तुम्हाला बोललो होतो, आठवत असेल तर बघा, जे स्ट्रॉंग आहे ना त्याला मी इरिव्हर्सिबल ॲरो काढतोय का, तर त्याचे आपल्याला जास्त आयन्स मिळणार आहेत, परत रिव्हर्स हे तयार होणार नाहीये. म्हणजे हे आपल्याला जास्त OH मायनस देईल, म्हणून याला म्हणायचं स्ट्रॉंग बेस. ओके. म्हणजे व्हॉट इज द स्ट्रॉंग बेस? इट इज अ बेस विच गिव्स लार्ज नंबर ऑफ OH मायनस आयन्स इन ॲक्वियस मीडियम. इट इज कॉल्ड द स्ट्रॉंग बेस. तसंच आता वीकच्या बाबतीमध्ये घ्या. वीक ऍसिड कोणाला वीक ऍसिड म्हणायचं? आता स्ट्रॉंग ऍसिड म्हटलं जे जास्त H प्लस देईल ते, म्हणजे साहजिकच जे कमी H प्लस देईल which gives the less number of H plus ions या hydrogen ions, that acid is called as the weak acid. लक्षात आलं? आणि तसंच जर तुम्ही इकडे घेतला weak base, तर the base which can be gives the less number of OH minus ions in aqueous medium, it is called as the weak base. म्हणजे strong acid, weak acid. कन्सेप्ट क्लिअर करा. दाखवलेत कसे ते पण लक्षात घ्या. म्हणजे पुढे आपल्याला एकदा बेसिक क्लिअर झालं ना, पुढे त्रास नाही होणार. स्ट्रॉंग बेस आणि वीक बेस कसे दाखवलेत ते जरा लक्षात घ्या. जे जास्त आयन्स देतं त्याला स्ट्रॉंग, म्हणजे त्याला आपण स्ट्रॉंग इलेक्ट्रोलाइट म्हणतो. मग आपण गेल्या व्हिडिओमध्ये बोललोय. आणि वीक इलेक्ट्रोलाइट म्हणजे हे वीक ऍसिड, वीक बेस आलं का लक्षात? स्ट्रॉंग मध्ये तुम्हाला स्ट्रॉंग ऍसिड मिळेल, स्ट्रॉंग बेस मिळेल किंवा एखादे सॉल्ट्स मिळतील ज्यांचं कंप्लीट डिसोसिएशन होतंय. म्हणजे स्ट्रॉंग आणि वीक हे दोन्ही कन्सेप्ट आपले क्लिअर झाले. आता याच्याशीच रिलेटेड आपण गेल्या वेळेस जे म्हटलं की दॅट वन इज नथिंग बट द आरएनएस थेरी हॅव्हिंग द सम लिमिटेशन्स अँड दॅट लिमिटेशन्स विच कॅन बी ओव्हरकम बाय द नेक्स्ट थेरी अँड दॅट वन इज कॉल्ड एज द लॉरी ब्रॉन्स्टेड थेरी. इट इज कॉल्ड एज द ब्रॉन्स्टेड लॉरी थेरी. ओके. आता लॉरी अँड ब्रॉन्स्टेड, इट इज द नेम ऑफ द सायंटिस्ट विच कॅन बी गिव्स अन आयडिया अबाउट द डेफिनेशन ऑफ ऍसिड अँड बेस. आता या दोघांनी ऍसिड बेसची डेफिनेशन काय सांगितली तर एकदम सोपे, फक्त लक्ष देतंय का बघा. आता लॉरी ब्रॉन्स्टेड ऍसिड आणि लॉरी ब्रॉन्स्टेड बेस हे आपल्याला घ्यायचं आहे. ओके. आपल्याला माहिती आहे आरएनएस न काय सांगितलं तर सबस्टन्स विच गिव्स द H प्लस आयन्स बघा इन ॲक्वियस मीडियम. म्हणजे जर मी असं लिहिलं की HCl घेतलं आणि त्याच्यामध्ये मी वॉटर टाकलं तर अकॉर्डिंग टू आरएनएस थेरी, मी इथं आरएनएस थेरी असं लिहितो पाहिजे तर विच गिव्स H प्लस आयन्स अँड Cl मायनस आयन्स. दिस इज द आरएनएस ऍसिड विच गिव्स द H प्लस आयन्स. पण हीच रिॲक्शन लॉरी ब्रॉन्स्टेडनं कशी सांगितली बघा, म्हणून मी मुद्दामून लिहिली बाळांनो. जर मी HCl घेतलं आणि याच्यामध्ये मी वॉटर टाकलं, गमत बघा, तर मग काय तयार होतं तर देर इज द फॉर्मेशन ऑफ H3O प्लस प्लस Cl मायनस बघा. आणि लॉरी ब्रॉन्स्टेड मध्ये सगळ्या रिव्हर्सिबल रिॲक्शन्स आहेत. मी काय म्हणतो जरा व्यवस्थित समजून घ्या. आता तुम्ही म्हणाल की हा H3O प्लस म्हणजे काय, तर दॅट H3O प्लस आयन इज कॉल्ड ॲज हायड्रोनियम आयन. मी काय म्हटलं लक्षात आलं? H3O प्लस इज कॉल्ड ॲज द हायड्रोनियम आयन. ओके. आता हा H3O प्लस तयार कसा झाला तर गंमत सांगतो. HCl ने H प्लस दिला, लक्षात घ्या, आणि Cl मायनस दिलाय. तो जो दिलेला H प्लस आहे HCl ना, या बघा इथे येऊ आपण, HCl ने H प्लस दिलाय,
तो H+ आणि वॉटर या दोघांचं जर का आपण कॉम्बिनेशन केलं, आता जरा लक्ष देतंय का बघा, ह्यानं दिलेला H+ आणि हे वॉटर, ओके, म्हणजे Cl- तर बाजूला गेला बाळांनो. मग H++ वॉटर घेतलं तर तयार काय होतंय मला सांगा, H3O आणि प्लस आला. म्हणजे हायड्रोनियम आयन कसा तयार होतो, तर when that H+ ion from acid which can be forms the bond with water molecule, there is the formation of hydronium ion, that is the H3O+ ion, and that is nothing but the formation of hydronium ion, what I say, which cannot be explained on the basis of Arrhenius theory. आरेनियसनं हायड्रोनियम आयनची फॉर्मेशन आपल्याला सांगितली नाही. आणि म्हणून खरं सांगू तुम्हाला, जर समजून चाला, सीईटीला प्रश्न आला, गंमत बघा, ऍसिड इज कॅरेक्टराइज्ड बाय, बघा मी काय म्हणतोय, खूप सोपा प्रश्न आहे पण कुठं फसतो आपण सांगतो. ऍसिड इज कॅरेक्टराइज्ड बाय, मी दोनच ऑप्शन देणार, बाकीचे दोन मी नाही देते. पहिला ऑप्शन दिला प्रेझेन्स ऑफ H+ आयन्स आणि प्रेझेन्स ऑफ H3O+ आयन्स, दोन्ही पण बरोबर आहेत बाळांनो, मी दोनच देतोय. मग बाकीचे आणखी तुम्हाला देते प्रेझेन्स ऑफ OH- वगैरे, काही गरज नाही त्याची, मी दोन महत्वाचे घेतोय. ऍसिड इज कॅरेक्टराइज्ड बाय, पहिलं म्हटलं प्रेझेन्स ऑफ H+ आयन्स आणि दुसरं H3O+. मग हे घातलं बरोबर कोणतं, तर मोर करेक्ट उत्तर बाळांनो हे, लक्षात घ्या. The acid is characterized by the presence of hydronium ion. लक्षात येत आहे, कारण तो H+ आणि वॉटर एकत्र आल्यावर तयार काय होईल, H3O+ तयार होईल. म्हणजे ही जी रिएक्शन आहे का नाही बाळांनो, ही रिएक्शन लॉरी ब्रॉन्स्टेड साठी आहे आणि ही रिएक्शन आरएनएस साठी आहे. मी दोन्ही पण कंपॅरिझन का लिहिलं त्याचं रिझन देतो. इथं रिव्हर्सिबल एरो, याचा अर्थ हे वीक आहे असं नाही, कारण याच्यामध्ये आपल्याला पुढचा कन्सेप्ट अजून घ्यायचा आहे. से 1 by 1, अजून मी डेफिनेशन बोललो नाही. आणखीन एक मी जरा थोडंसं सीईटीशी रिलेटेड इथंच क्लिअर करतो, लक्षात घ्या. कदाचित समजून चला मी तुम्हाला H3O+ आयन दिला, मग प्रश्न असा येईल, हाऊ मेनी आयोनिक कोव्हॅलंट अँड कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड आर प्रेझेंट इन हायड्रोनियम आयन. बघा मी काय म्हणतोय, आता एक सांगतो, वॉटर मॉलिक्यूल जर मी घेतला तर मला माहिती आहे, आता मी काय स्ट्रक्चर त्याचं काही अँगल वगैरे काढत बसत नाही, पटकन काढतो. ऍक्च्युली हे 180 नसतं, तुम्हाला माहिती आहे 104 वगैरे असतं, लक्षात घ्या, आपण माहितीसाठी घेतोय. हा वॉटर मॉलिक्यूल आहे, त्या ऑक्सिजनवर 2 लोन पेअर आहेत आणि याच्यावर कॉम्बिनेशन कोणाचं होणार आहे, तर H+ आयन. तुम्हाला माहिती आहे बाळांनो, H+ आयनकडे एकही इलेक्ट्रॉन नाहीये. गेल्या वर्षी नेचर ऑफ केमिकल बॉन्ड मध्ये तुम्ही शिकलाय फॉर्मेशन ऑफ कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड, आठवतंय का बघा, लुईस कन्सेप्ट त्याच्यामध्ये. इथं पण पुढे तेच आहे बाळांनो, खरं सांगतो तेच परत आहे. मी फक्त का डीप मध्ये सांगतोय तर तुम्हाला ते लक्षात यावं म्हणून, बाकी काही नाही. आता हा H+ जर आपण इथं जोडला, बघा लक्षात घ्या, ज्याच्याकडे इलेक्ट्रॉन नाहीये, मग तो काय करेल, ऑक्सिजन कडून इलेक्ट्रॉन पेअर ऍक्सेप्ट करेल. म्हणजे हा जो बॉन्ड काढला, हा काय झालं, यानं इलेक्ट्रॉन पेअर ऍक्सेप्ट केली, ऑक्सिजननं इलेक्ट्रॉन पेअर डोनेट केली. जर का मी एरो काढला तर याच्यावर पॉझिटिव्ह चार्ज दाखवायची गरज नाही, पण समजा मी नाही काढला तर इथं प्लस येईल. लक्षात आलं, याचा ऑलरेडी प्लस आणि घेतल्यानंतरचा मायनस निग्लेक्ट झाला. आलं का बघा बरं तुमचं H3O+, ज्याच्यामध्ये हा जो बॉन्ड आहे हा कोव्हॅलंट आहे, हा सुद्धा बॉन्ड काय, कोव्हॅलंट आहे, बरोबर आहे, हे दोन्ही पण कोव्हॅलंट आहेत. पण हा जो बॉन्ड आहे बाळांनो, हा बॉन्ड कसा आहे, तर कोऑर्डिनेट कोव्हॅलंट आहे. इलेक्ट्रॉन पेअर फक्त एकट्याची होती. म्हणजे जर कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड जर आला ना, लक्षात घ्या, तर हायड्रोनियम आयन मध्ये 2 कोव्हॅलंट आणि एक काय, कोऑर्डिनेट कोव्हॅलंट आहे. आता डोक्यात आलं का बघा बाळांनो, म्हणजे हाही आपल्याला माहिती असलं पाहिजे. मग एखादा मुलगा काय म्हणेल, सर आता आपण असं करूया, समजून चला, फॉर एक्झाम्पल हा वॉटर मॉलिक्यूल होता, बरोबर, इकडं हायड्रोजन आहे, हा त्यानं इकडं दिला, हा कोऑर्डिनेट कोव्हॅलंट बॉन्ड आला. मग ही इलेक्ट्रॉन पेअर दिली तशी ही पण देऊया, आणि इकडं जर दिली तर आणखीन एक हायड्रोजन आपण जोडूया. मग जर हायड्रोजन जोडला तर आपल्याला असं येईल का, H4O, आणि इकडं 2 वेळा दिलं म्हणून याच्या डोक्यावर 2+, असा एखादा आयन तयार होईल का, तर हा आयन तयार होत नाही बाळांनो. का, तर ऑक्सिजन इज मोर इलेक्ट्रोनिगेटिव्ह, यू नो व्हेरी वेल, इट कॅन बी डोनेट्स द ओनली 1 इलेक्ट्रॉन पेअर, इट डज नॉट डोनेट बोथ द लोन पेअर्स टू द अनदर वन, दोन्हीही देत नाही. लक्षात आलं, आणि म्हणून फक्त आपल्याला कोणता आयन मिळतो, तर दॅट वन इज नथिंग बट द हायड्रोनियम आयन. म्हणजे फॉर्मेशन ऑफ हायड्रोनियम आयन विच कॅन बी एक्सप्लेन ऑन द बेसिस ऑफ लॉरी ब्रॉन्स्टेड थेरी, या लॉरी ब्रॉन्स्टेड कन्सेप्ट. हा पॉइंट क्लिअर झाला. आता नंबर नेक्स्ट वन, इकडे आता परत येऊया आपण. व्हॉट इज द डेफिनेशन ऑफ ऍसिड.
ऍसिड. आता मी ही पुसून टाकतो. अकॉर्डिंग टू दिस लॉरी ब्रॉन्स्टेड कन्सेप्ट दिस HCl इज कॉल्ड एज द ऍसिड. व्यवस्थित बघा. आता HCl ऍसिड का म्हटलं, मग लॉरी ब्रॉन्स्टेड ऍसिड कोणाला म्हणायचं, तर C1/1. याच्यामधनं यानं H+ दिलाय बघा, आणि वॉटरनं H+ ऍक्सेप्ट केलाय. वॉटरनं H+ ऍक्सेप्ट केला म्हणून काय तयार झाला, H3O+. जर HCl न H+ दिला, लक्षात येत आहे का बघा, ह्या H+ ला लॉरी ब्रॉन्स्टेडनं हायड्रोजन आयन म्हणायच्या ऐवजी शब्द काय वापरला, प्रोटॉन. काय वापरला, प्रोटॉन. तुम्हाला माहिती आहे प्रोटॉन इज नथिंग बट द H+ आयन. ते पण का, तर हेही एक्झाम्पल देतो. हायड्रोजन ॲटॉमिक नंबर 1, इलेक्ट्रॉनिक कॉन्फिगरेशन 1s1. याच्यामध्ये एक प्रोटॉन असणार, एक इलेक्ट्रॉन असणार, 0 न्यूट्रॉन असणार आहेत. स्ट्रक्चर पण तुम्हाला माहिती आहे बाळांनो, न्यूक्लियस, त्याच्यामध्ये एक प्रोटॉन आहे, न्यूट्रॉन नाहीयेत, आणि हा काय आहे, इलेक्ट्रॉन आहे, एक इलेक्ट्रॉन. हा झाला तुमचा हायड्रोजन ॲटम. लक्षात येतंय का बघा. आता जर त्यानं आहे हा इलेक्ट्रॉन दिला तर लेखा खाली कोण राहिलं मला सांगा, तर दॅट वन नथिंग बट द ओनली वन प्रोटॉन. म्हणून H+ आयन इज कॉल्ड एज द प्रोटॉन. ओके, सो इफ यू कॅन कन्सिडर हिअर धिस प्रोटॉन, H+ नाही म्हणायचं इथं, हायड्रोजन आयन नाही म्हणायचं इथं, म्हणताना काय म्हणायचं, प्रोटॉनच. म्हणजे HCl न वॉटरला प्रोटॉन दिला, पटतंय का मी बघा, किंवा वॉटरनं HCl कडनं प्रोटॉन ऍक्सेप्ट केला, प्रोटॉनची देवाणघेवाण झाली, म्हणून याच कन्सेप्टला प्रोटॉनिक कन्सेप्ट असं पण म्हटलं जातं. लॉरी ब्रॉन्स्टेड थेअरी इज ऑल्सो कॉल्ड एज द प्रोटॉनिक कन्सेप्ट. ओके, आता C1/1. जर यानं प्रोटॉन दिला म्हणजे हा प्रोटॉन डोनर आहे, जो प्रोटॉन देतो त्याला म्हणायचं ऍसिड. म्हणजे ऍसिड कोणाला म्हणायचं, तर ऍसिड इज अ सबस्टन्स विच कॅन बी डोनेट्स द प्रोटॉन. द प्रोटॉन डोनर इट इज कॉल्ड एज ऍसिड. लक्षात आलं. मग HCl न H+, पण मी हायड्रोजन आयन म्हणत नाही, मी परत बोलतोय, प्रोटॉन दिला म्हणून त्याला म्हटलं ऍसिड. आणि तो प्रोटॉन आता हे बघा यानं दिला, समजा प्रोटॉन दिला, इथं राहिलं काय, Cl-. आला का Cl-. आता वॉटरनं काय केलं, प्रोटॉन ऍक्सेप्ट केला, बरोबर आहे ना, H+ म्हणजे प्रोटॉन ऍक्सेप्ट केला, तयार कोण झाला, हायड्रोनियम आयन. म्हणजेच थोडक्यात द बेस. व्हॉट इज द बेस, बेस इज अ सबस्टन्स, व्हॉट आय से, विच गेन्स या ऍक्सेप्ट द प्रोटॉन. म्हणजे प्रोटॉन गेनर या प्रोटॉन ऍक्सेप्टर इज कॉल्ड एज द लॉरी ब्रॉन्स्टेड बेस. आता जरा थोडं डोकं चालवा बाळांनो. आर्हेनियस थेअरीमध्ये वॉटर न्यूट्रल होतं, पण लॉरी ब्रॉन्स्टेड मध्ये वॉटर काय झालं, बेस, कारण इकडं ऍसिड आहे. म्हणजे एक लक्षात घ्या, जर इकडं ऍसिड आहे म्हणजे प्रोटॉन डोनर आहे, आणि वॉटरनं प्रोटॉन ऍक्सेप्ट केला तर वॉटर कॅन बी ऍक्सेप्ट द प्रोटॉन ऍक्सेप्टर. आता डोक्यात येतंय का बघा. ओके, नंबर नेक्स्ट थिंग, ही आपली फॉरवर्ड रिॲक्शन झाली. आता बॅकवर्ड रिॲक्शनला घेऊया. H3O+ Cl-. काही अवघड नाही, समजून घ्या सावकाश. या H3O+ मधला H+ म्हणजेच प्रोटॉन बाजूला काढा, कोण तयार होईल, वॉटर. आणि त्यानं जो H+ किंवा प्रोटॉन आहे तो दिला कोणाला, Cl- ला. Cl- न तो प्रोटॉन ऍक्सेप्ट केला, तयार कोण झालं, HCl. बघा, म्हणजे हायड्रोनियम आयन हा प्रोटॉन डोनर झाला, म्हणजे इट कॅन बी ऍक्ट एज द ऍसिड. And chloride ion which can be gains the proton from this one, it can be acts as a base. एक एक पॉइंट क्लिअर झाला का बघा बाळांनो. म्हणजे ह्या रिॲक्शन मध्ये एक पहिल्यांदा क्लिअर करा, दिस इज कॉल्ड एज द लॉरी ब्रॉन्स्टेड ऍसिड, दिस वन इज ऑल्सो कॉल्ड एज द लॉरी ब्रॉन्स्टेड ऍसिड. हायड्रोनियम आयन इज ऑल्सो लॉरी ब्रॉन्स्टेड ऍसिड. पटतंय का मी काय म्हणलं ते. ओके, म्हणजे यामध्ये तुम्हाला फक्त ह्या दोन डेफिनेशन्स क्लिअर करायचे आहेत. ओके, समजून चला आणखीन एक एक्झाम्पल घेऊया आपण. When you can consider the ammonia plus water. आता याच्या अगोदर तुम्ही रिएक्शन गेल्या व्हिडिओमध्ये बघितली, काय तयार होणार आहे, अमोनियम हायड्रॉक्साइड. म्हणजेच काय मिळणार, NH4+ प्लस OH-. तेच मी इथं लिहितोय, फक्त फरक काय होतोय ते बघा. बघा लक्षात येतंय का. आता या रिएक्शन मध्ये तुम्ही व्यवस्थित नजर टाका, काय अवघड नाही. याच्यामध्ये H+ पण हायड्रोजन आयन नाही म्हणायचं, लॉरी ब्रॉन्स्टेड आहे, प्रोटॉन. बघा बरं, दोघांपैकी कुणी दिला आणि कुणी घेतला, जरा नजर टाका. NH3 चं कन्व्हर्जन झालं NH4+ ला, म्हणजे या NH3 न H+ म्हणजे प्रोटॉन दिलाय का, नाही. त्यानं काय केलाय, ऍक्सेप्ट केलाय ना.
NH3 मध्ये तुम्ही H+ ऍड केला, काय मिळेल तुम्हाला? NH4+. म्हणजे NH3 इज अ प्रोटॉन गेनर, म्हणजे अमोनिया इज द बेस. आता लक्षात आलं का बघा. आणि वॉटर आहे का नाही, त्याचं कन्व्हर्जन कशा झालं बाळांनो? OH-, म्हणजे याच्यामधला H+ काढलाय तुम्ही, जो याला दिलाय, म्हणजेच यानं प्रोटॉन दिलाय, म्हणजे दिस वन इज द प्रोटॉन डोनर विच कॅन बी ऍक्सेस द ऍसिड इन फॉरवर्ड रिएक्शन. आता डोक्यात आलं का बघा. रिव्हर्स रिएक्शन मध्ये घ्या, NH4+ OH- आहे. NH4+ चं कन्व्हर्जन अमोनियाला, OH- चं कन्व्हर्जन H2O ला. जरा ऑब्झर्व करा, काय अवघड नाहीये. कोणी दिलाय? लक्षात येतंय आपल्याला. NH4+ चा जर का H+ काढला, त्यानं दिला आणि यानं घेतला, तर हे दोन तयार होतील, म्हणजे NH4+ झाला प्रोटॉन डोनर, OH- झाला प्रोटॉन गेनर. म्हणजे धिस वन इट इज द लॉरी ब्रॉन्स्टेड ऍसिड, दिस इज द लॉरी ब्रॉन्स्टेड बेस. म्हणजे तुम्हाला मी खरं सांगू बाळांनो, या दोघांच्याच ह्याच्यामध्ये डेफिनेशन आहे. व्हॉट इज द लॉरी ब्रॉन्स्टेड ऍसिड? द सबस्टन्स विच कॅन बी डोनेट्स द प्रोटॉन, या इट इज द प्रोटॉन डोनर स्पेसिस. ओके. अँड व्हॉट इज द लॉरी ब्रॉन्स्टेड बेस? द सबस्टन्स विच कॅन बी ऍक्सेप्ट द प्रोटॉन, या गिव्स द प्रोटॉन, या इट इज द प्रोटॉन गेनर स्पेसिस, इट इज कॉल्ड एज द बेस. सो दिस वन इट इज द डेफिनेशन ऑफ लॉरी ब्रॉन्स्टेड ऍसिड अँड बेस. इथपर्यंत आयडिया क्लिअर? आता बघा, गमतीचा भाग जरा लक्षात येतोय का बघा. HCl बरोबर वॉटर तुम्हाला दाखवतंय बेसिक कॅरेक्टर, आणि अमोनिया बरोबर वॉटर तुम्हाला दाखवतंय ऍसिडिक कॅरेक्टर. मग वॉटर नेमकं काय आहे? इज इट द ऍसिड, इज इट द बेस, या इज इट द न्यूट्रल? मी काय म्हणतो लक्षात घ्या. पण आपल्याला माहिती आहे जनरली वॉटर हे न्यूट्रल इन नेचर आहे. पण जर वॉटर पेक्षा पुढचा ऍसिडिक कॅरेक्टर दाखवत असेल, ज्याच्याबरोबर त्याची रिएक्शन केली, तर वॉटर बेसिक कॅरेक्टर दाखवेल. जर वॉटर बरोबर पुढचा म्हणजे ज्याच्याबरोबर रिएक्शन केली तो बेसिक कॅरेक्टर दाखवत असेल, तर वॉटर ऍसिडिक कॅरेक्टर दाखवेल. म्हणजे वॉटर तुम्हाला दोन्हीही कॅरेक्टर दाखवतंय. आणि जर एखादा सबस्टन्स ऍसिडिक ऍज वेल ऍज बेसिक कॅरेक्टर जर का दाखवत असेल, तर ऍट दॅट टाइम दॅट नेचर इज कॉल्ड ऍज एम्फोटेरिक नेचर ऑफ दॅट सबस्टन्स. म्हणजे इन दिस टू एक्झाम्पल, वॉटर हॅव्हिंग एम्फोटेरिक नेचर. 2 मार्काला बोर्डाला क्वेश्चन येईल बाळांनो. एक्सप्लेन एम्फोटेरिक नेचर ऑफ वॉटर. बघा मी काय म्हणतोय, तर पहिलं सेंटेन्स तुमचं काय पाहिजे, तर एम्फोटेरिक नेचर मीन्स द गिव्हन सबस्टन्स कॅन बी ऍक्ट ऍज acid या base. Acid as well as basic nature which can be shown by that substance, it is the amphoteric nature. Okay. So water with HCl हे लिहायचं सेंटेन्स मध्ये, water with HCl shows the basic nature while with ammonia shows the acidic nature. Therefore water having amphoteric nature. आणि त्याच्या खाली ह्या दोन्ही रिएक्शन्स लिहायच्या. ह्या दोन्ही रिएक्शन्सला 1 मार्क असणार आहे, आणि बाकीचं जे तुम्ही मागाशी एक्सप्लेनेशन लिहिलं त्याला 1 मार्क असणार आहे. खूप सोपा प्रश्न आहे, पण आपल्याला माहिती असलं पाहिजे. जनरली वॉटर न्यूट्रल आहे माहिती आहे, पण अकॉर्डिंग टू लॉरी ब्रॉन्स्टेड थिअरी वॉटर कॅन बी शोज एम्फोटेरिक नेचर. हा 1 पॉइंट क्लिअर करा बाळांनो. इथपर्यंत आयडिया क्लिअर? आता नंबर नेक्स्ट वन, सी हियर. Suppose for example, in case of Lowry Bronsted theory, there is the another concept is there, which is that one very simple, and it is nothing but the conjugate acid base pair. बघा लक्षात घ्या, आपल्या पुस्तकामध्ये खूप शॉर्ट मध्ये दिलंय, पण सीईटी ला तुम्हाला डीप मध्ये येऊ शकतंय. लक्षात येतंय का बघा. व्हॉट इज द कॉन्जुगेट ऍसिड बेस पेयर? कॉन्जुगेट या शब्दाचा अर्थ आपल्याला कळला ना, काम संपलं. कॉन्जुगेट म्हणजे काय, तर कॉन्जुगेट म्हणजे एकमेकापासून तयार झालेले. लक्षात येतंय का बघा, एकमेकापासून तयार होणारे किंवा एकमेकापासून तयार झालेले. कॉन्जुगेट विच कॅन बी फॉर्म्ड फ्रॉम इच अदर. फॉर्म फ्रॉम इच अदर म्हणजे ऍसिड बेस पेयर अशी असणार आहे. ऍसिड आणि बेसची अशी जोडी आहे की जी एकमेकापासून तयार झालेली आहे. The pair of acid and base which can be formed from each other, that one is called as the conjugate acid base pair. पण कशी तयार झाली, तर you know very well, either by loss of proton या by gain of proton. म्हणजे एक ऍसिड बेस पेयर अशी शोधायची की जी एकमेकापासून तयार होते, की एक जण प्रोटॉन देतोय आणि त्यानंच प्रोटॉन घेतला तर इकडे हे तयार होतंय. उदाहरणार्थ HCl घ्या. आता हे ऍसिड आहे, तुम्हाला माहिती आहे बघा, लक्षात घ्या. म्हणजे हा प्रोटॉन देणार आहे,
मग जर हा ऍसिड आहे तर यानं प्रोटॉन दिल्यानंतर तयार कोण होईल? यानं प्रोटॉन H प्लस दिला, तयार कोण होईल? Cl मायनस. बघा मी काय म्हणतो, ह्या दोघांच्यावर आता लक्ष द्या. Cl मायनस हे बेस आहे, बरोबर बाळांनो. जर हे बेस आहे तर यानं प्रोटॉन घेणार आहे, म्हणजे यानं H प्लस प्रोटॉन घेतला, कोण तयार होईल? HCl. आली का? एकमेकापासून तयार झाले ना, म्हणजे HCl आणि Cl मायनस हे एकमेकापासून तयार झाले. कसे? आयदर बाय लॉस ऑफ प्रोटॉन या बाय गेन ऑफ प्रोटॉन. म्हणून HCl and Cl मायनस दॅट आर कॉल्ड ॲज कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर. मी काय म्हटलं लक्षात आलं का? बघा, व्हॉट इज द कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर? इट इज द पेअर ऑफ ऍसिड अँड बेस विच आर फॉर्म्ड फ्रॉम इच अदर आयदर बाय लॉस ऑफ इलेक्ट्रॉन या बाय गेन ऑफ इलेक्ट्रॉन. पहिलं क्लिअर झालं. म्हणजे हे आणि हे एकमेकाचे कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर आहे, म्हणजे याला जर आपण ऍसिड 1 म्हटलं तर याला बेस 1 म्हणायचं. आता म्हणताना कसं म्हणायचं ते पण सांगतो. HCl ला काय म्हणायचं? इट इज द कॉन्जुगेट ऍसिड ऑफ Cl मायनस. मी काय म्हटलं बघा, इट इज द कॉन्जुगेट ऍसिड ऑफ Cl मायनस. Cl मायनस ला काय म्हणायचं? इट इज द कॉन्जुगेट बेस ऑफ HCl. कळते का मी काय म्हणलं? तसं इथं बघा, आता H2O आणि H3O ह्या दोघांच्या मध्ये यानं प्रोटॉन दिलाय, लक्षात घ्या. म्हणजे प्रोटॉन डोनर आहे ऍसिड आणि हा प्रोटॉन घेणार आहे. एकाच रिएक्शन मध्ये A1 B1 झालं, इकडं आला A2 आणि B2. म्हणजे ही दोघं एकमेकाची कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर आहे. कळतंय का बाळांनो? बघा, तसं मी इथं आलो. अमोनिया समजून चला, NH3 बेस आहे, घेणार आहे. जर यानं घेतला तर तयार कोण झाला? NH4 प्लस. यानं दिला, तयार कोण झाला? NH3. म्हणजे हा ऍसिड जर 1 आहे तर हा बेस 1 आहे. 1 आणि 2 म्हणजे त्यांची पेअर दाखवतोय आपण. लक्षात घ्या, असं काय नाही याला 2 म्हणा, याला 1 म्हणा, याला 2 म्हणा, काय टेन्शन नाही तसं. लक्षात येत आहे का? बघा. ओके, आता इथं H2O आणि OH मायनस हे दोघं एकमेकापासून तयार होत आहेत, म्हणजे हा ऍसिड 2 आणि हा काय झाला? बेस 2. म्हणजे एका वाक्यात सांगू का बाळांनो? एकच लक्षात घ्या. समजा मी जर एखादं ऍसिड घेतलं, फॉर एक्झाम्पल HCl, आणि त्याच्यामधनं जर का मी प्रोटॉन काढला तर मात्र काय तयार होतं? त्याचं कॉन्जुगेट बेस तयार होतं. लक्षात येतंय का? बघा, आणि जर मी एखादं बेस घेतलं आणि त्याच्यामध्ये जर का मी प्रोटॉन ऍड केला, ओके, तर तयार काय होतं? त्याचं कॉन्जुगेट ऍसिड तयार होतं. दिस वन इज कॉल्ड द कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर. ओके, आणि आता जरा लक्ष द्या. वॉटर तुम्हाला काय दाखवतोय? बेसिक. इकडं ऍसिडिक कॅरेक्टर. म्हणजे मी जरा थोडंसं इथल्या इथं ऍडजस्ट करतो. बघा जरा थोडंसं. वॉटर आहे, त्याच्यामधला जर का मी H प्लस काढला, म्हणजे प्रोटॉन काढला, तयार कोण होईल बाळांनो? OH मायनस. म्हणजे तुम्हाला त्यानं काय दाखवलं? ऍसिडिक कॅरेक्टर. या बाजूला समजून चला, मी त्याच्यामध्ये जर प्रोटॉन टाकला तर तयार कोण होतोय? H3O प्लस. बरोबर आहे. म्हणजे या बाजूला जर घेतलं तर वॉटरनं काय दाखवलं? बेसिक कॅरेक्टर. म्हणजे वॉटर इज अ एम्फोटेरिक इन नेचर. म्हणजे हे आपल्या माहितीसाठी लक्षात घ्या. मगाशी जे सांगितलं ते बोर्डाला, हे CET साठी लक्षात ठेवा. आता लास्ट फक्त या थेअरीमध्ये तुम्हाला सांगतो. समजून चला, मी तुम्हाला NH3 म्हटलं, अमोनिया. बघा गंमत सांगतो तुम्हाला. अमोनिया इज द ऍसिड बेस एम्फोटेरिक इन नेचर अकॉर्डिंग टू लॉरी ब्रॉन्स्टेड थेअरी. तर तुम्ही फटकन म्हणाल, काय प्रश्न विचारताय सर? क्लिअर कट आहे ना, इट इज द बेसिक इन नेचर. पण अकॉर्डिंग टू लॉरी ब्रॉन्स्टेड थेअरी अमोनिया इज ऑल्सो शोज एम्फोटेरिक कॅरेक्टर. कसं? आता बघा, समजून चाला. जर का मी बाळांनो अमोनिया घेतला NH3 आणि त्याच्यामध्ये जर मी प्रोटॉन ऍड केला तर मला काय मिळतंय? NH4 प्लस. म्हणजे अमोनियानं मला इथं दाखवलं बेसिक कॅरेक्टर. ओके, आता गंमत सांगतो. जर NH3 आहे म्हणजे याच्याकडे H प्लस आहे. जर मी याच्यामधला एक प्रोटॉन दिला, लक्षात येतंय का? बघा, थेरोटिकली विचार करू ना, तर बाळांनो ह्याच्यावर काय चार्ज येईल? NH2 राहील. H प्लस गेला म्हणजे NH2 मायनस. ह्या दोघांचं कॉम्बिनेशन करा. आला का? म्हणजे तो प्रोटॉन जर दिला तर इथं मात्र त्यानं काय दाखवलं मला सांगा? ऍसिडिक कॅरेक्टर. इव्हन याच्यामधला पण तुम्ही एक H काढू शकताय. म्हणजे याच्यामधला जर काढला, बघा लक्षात घ्या, समजून चला. फॉर एक्झाम्पल याच्यामधला काढला तर इथं तुम्हाला काय मिळणार? NH2 मायनस. लक्षात येतंय का? बघा, याच्यामधला परत आणखीन तुम्ही H प्लस काढला तर तुम्हाला काय मिळणार? नायट्रोजन, त्याच्यावर 3 मायनस.
म्हणजे तुम्हाला का नाही याप्रमाणे माहिती असलं पाहिजे बाळांनो. आणि तुम्हाला मी खरंच सांगू, हे बघा NH2 मायनस आहे त्याला अमाइन म्हणायचं, NH आहे त्याला इमाइन म्हणायचं, लक्षात घ्या. आणि नायट्रोजनवर जर 3 मायनस आहे ना तर त्याला म्हणायचं नायट्राइड आयन. मी काय म्हणतोय लक्ष देताय का बघा, नायट्राइड आयन. म्हणजे हे आपल्याला माहिती पाहिजे बाळांनो. ओके, म्हणजे याप्रमाणे तुम्ही कॉन्जुगेट ऍसिड बेस पेअर, प्रोटॉनिक कन्सेप्ट आणि लॉरी ब्रॉन्स्टेड थेरी क्लिअर झाली. लॉरी ब्रॉन्स्टेड नंतर आपल्याला नेक्स्ट कन्सेप्ट घ्यायचा आहे अँड दॅट वन इज नथिंग बट द लुईस थेरी. इन नेक्स्ट लेक्चर वी कॅन बी डिस्कस लुईस थेरी. थँक यू व्हेरी मच.